Hello friends, welcome to my channel Sri Physics. In today's video, we are going to study Ohm's law. We are studying one important chapter from 11th physics, and that chapter is electric current through conductors. This is 11th chapter from 11th physics. In last video, we have studied this concept of electric current. We have also studied this concept of drift speed. We have also seen how the current flows through the conductor. Now today we will study one important part, that is Ohm's law from this chapter. Now let us start and see what is Ohm's law. We know that electric current means flow of electrons through the conductor. Consider one electric circuit. Consider this is a resistance. Resistance means, or suppose this is a metal wire or conductor. Conductor means any material through which current can pass. A battery is connected across that conductor. Voltmeter is connected in parallel with the conductor to measure the potential difference. And this is ammeter, which is connected in series with the circuit to measure the current. Always remember, voltmeter is always connected in parallel with the circuit to measure potential difference, while ammeter is connected in series with the circuit. विद्यार्थी मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा की जिथं आपल्याला व्होल्टेज मोजायचं असतं पोटेन्शियल डिफरन्स, त्याच्या पॅरललमध्ये व्होल्टमीटर जोडतात. तर ह्या रेजिस्टन्सच्या अक्रॉसचं व्होल्टेज आपल्याला मोजायचं आहे, तर त्याच्या पॅरललमध्ये व्होल्टमीटर जोडलेला आहे. आणि हा ॲमीटर जो करंट मोजणार आहे तो सिरीजमध्ये जोडलेला आहे. आणि ही बॅटरी आहे जी व्होल्टेज किंवा पोटेन्शियल डिफरन्स सप्लाय करण्याचं काम करणार आहे, ज्याच्यामुळं ह्या सर्किटमधून करंट जाणार आहे. आता समजा आपण ह्या बॅटरीचं पोटेन्शियल डिफरन्स जर हळूहळू चेंज केलं आणि ते पोटेन्शियल डिफरन्स किंवा ते व्होल्टेज इथं मोजलं, तर त्या सर्किटमधून जाणारा करंटसुद्धा बदलतो. आणि तो कशा प्रकारे बदलतो त्याचं एक उदाहरण आपण या ठिकाणी टेबलमध्ये बघू. सपोज दिस पोटेन्शियल डिफरन्स इज 1 व्होल्ट, देन करंट थ्रू दॅट रेजिस्टन्स इज 10 milliampere provided this resistance is 100 ohm. समजा हा रेजिस्टन्स 100 ओहमचा आहे असं तुम्ही समजा. मग असं असेल तर जेव्हा तुम्ही इथं 1 व्होल्ट लावणार, ते 1 व्होल्ट याच्यावरती मोजलं जाईल, तेव्हा या ठिकाणी हे मिलीॲमीटर करंट 10 milliampere दाखवतं. हे ॲक्च्युअल असे रीडिंग्स आपल्याला मिळतात जर आपण असं प्रॅक्टिकल करून पाहिलं तर. नाव व्हेन this potential difference is increased and that is 2 volt, then it is found that current also increases and becomes 20 milliampere. If potential difference is 3 volt, current also increases 30 milliampere. When potential difference is 4, current also becomes 40 milliampere. And for 5 volt, current also increases and current will be 50 milliampere. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या प्रमाणात आपण व्होल्टेज वाढवतो त्याच प्रमाणात करंटसुद्धा वाढतो. म्हणजे व्होल्टेज तुम्ही डबल केलं तर करंटसुद्धा डबल होतो, आणि व्होल्टेज तुम्ही 3 टाइम्स इन्क्रीज केलं तर करंटसुद्धा 3 टाइम्स इन्क्रीज होतो. दिस इज नथिंग बट ओहम्स लॉ. ज्या प्रमाणामध्ये तुम्ही पोटेन्शियल डिफरन्स वाढवाल त्याच प्रमाणात समप्रमाणात करंट वाढतो, आणि तोच ओहम्स लॉ आहे. नाव हाऊ टू स्टेट दॅट ओहम्स लॉ? What is the statement of Ohm's law? The statement will be like this. The current I through a conductor is directly proportional to potential difference V applied across its two ends, provided the physical state, temperature, material and dimensions of the conductor is unchanged. याचा अर्थ काय होतो विद्यार्थी मित्रांनो? करंट थ्रू द कंडक्टर ऑर दिस रेजिस्टन्स, हा रेजिस्टन्स म्हणजे तो कंडक्टरच आहे ज्याच्यातून करंट जातो. तर त्याच्यातला करंट कसा असतो? तर इथं म्हटलं आहे करंट आय थ्रू द कंडक्टर इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू पोटेन्शियल डिफरन्स. डायरेक्टली प्रपोर्शनल म्हणजे समजा पोटेन्शियल डिफरन्स वाढवलं तर करंटसुद्धा वाढणार, आणि ज्या प्रमाणात पोटेन्शियल डिफरन्स वाढवणार त्याच प्रमाणात करंट वाढणार.
पोटेन्शियल डिफरन्स कमी केलं तर करंटसुद्धा कमी होणार. हा आहे ओहम्स लॉ. पण त्यामध्ये एक कंडिशन आहे, प्रोव्हाइडेड द फिजिकल स्टेट, टेम्परेचर, मटेरियल अँड डायमेन्शन्स ऑफ द कंडक्टर इज अनचेंज. म्हणजे हे जे मटेरियल आहे त्याचं टेम्परेचर बदललं नाही पाहिजे, मटेरियल बदललं नाही पाहिजे. मटेरियल म्हणजे समजा कॉपर असेल तर ते कॉपरच राहिलं पाहिजे. तुम्ही मध्येच तो म्हणजे एका रिडिंगला कॉपरची वायर घेतली, दुसऱ्या रिडिंगला तुम्ही आयर्नची वायर घेतली, ॲल्युमिनियमची वायर घेतली तर ते चालणार नाही, तिथं हा लॉ लागू होणार नाही. म्हणजे मटेरियल तेच पाहिजे. आणि डायमेन्शन्स, तर डायमेन्शन्स म्हणजे काय, तर ह्या डायमेन्शन्समध्ये त्याची लेंथ, त्याचा एरिया ऑफ क्रॉस सेक्शन हा इथला म्हणजे त्याची जाडी, ह्या गोष्टी येतात. जर हे सगळं कॉन्स्टंट असेल तर ज्या प्रमाणात तुम्ही व्होल्टेज वाढवणार त्याच प्रमाणात करंट वाढणार. जर ह्या गोष्टी कॉन्स्टंट नसतील, फिजिकल स्टेट जर बदलत असेल तर मात्र ओहम्स लॉ लागू होणार नाही. म्हणजे व्होल्टेज ज्या प्रमाणात वाढेल त्याच प्रमाणात करंट वाढेल असं सांगता येणार नाही. मॅथमॅटिकली वी कॅन राईट आय इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू व्ही. याचा अर्थ काय होतो की ज्या प्रमाणात व्ही म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स वाढेल त्याच प्रमाणात ही करंट आयसुद्धा वाढणार. और वी कॅन राईट व्ही इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू आय. एकूण एकच आहे. म्हणजे व्होल्टेज वाढवलं तर करंट वाढतो किंवा करंट वाढवला तरी व्होल्टेज वाढतं. ह्या बॅटरीचं व्होल्टेज आपण जेव्हा चेंज करू, वाढवू, तेव्हा करंट वाढतो. इथला करंट वाढला की इथलं व्होल्टेजही वाढतं. म्हणजे दोन्हीचा अर्थ एकच आहे. करंट वाढवला तर व्होल्टेज वाढतं किंवा व्होल्टेज वाढवायचं असेल तर करंट वाढवावा लागतो. म्हणजे दोन्ही एकमेकांना डायरेक्टली प्रपोर्शनल आहे, समप्रमाणात ते बदलतात. ज्या प्रमाणात तुम्ही करंट वाढवणार त्याच प्रमाणात पोटेन्शियल डिफरन्स वाढेल. करंट जर तुम्ही हा 4 पट वाढवला तर ही पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे व्होल्टेजसुद्धा 4 पट वाढणार. दॅट इज वी कॅन राईट व्ही इज इक्वल टू आय इंटू आर. In physics, we always replace this proportionality sign by equality sign with constant. कारण proportionality sign आपल्याला फक्त ते रिलेशन सांगतं की करंट वाढला तर पोटेन्शियल डिफरन्स काय होतं, वाढतं का कमी. पण समजा करंट या ठिकाणी 10 मिली अँपिअर असेल तर पोटेन्शियल डिफरन्स किती व्होल्ट ते या इक्वेशनवरून कळत नाही. म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला इक्वॅलिटी साईन आणावं लागतं. आणि प्रपोर्शनॅलिटी साईन काढून इक्वॅलिटी साईन ठेवायचा असेल तर एक कॉन्स्टंट ठेवावा लागतो, कॉन्स्टंट ऑफ प्रपोर्शनॅलिटी, आणि तो आहे आर. आता याच्यावरून आपल्याला एक्झॅक्ट व्हॅल्यू मिळेल. समजा तुम्हाला करंटची व्हॅल्यू दिली 100 मिली अँपिअर आणि रेजिस्टन्स दिलं काय असेल ते 20 ओहम किंवा 100 ओहम वगैरे, तर त्याचं मल्टिप्लिकेशन करून तुम्हाला पोटेन्शियल डिफरन्स काढता येतं. दिस इक्वेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट इक्वेशन. This equation, remember this equation V equal to IR is nothing but Ohm's law. This gives the potential difference across any conductor, across any resistance. फार महत्त्वाचा नियम आहे तो. Where R is a constant of proportionality called as resistance. हे जे R आहे तो कॉन्स्टंट ऑफ प्रपोर्शनॅलिटी आहे, त्याला रेजिस्टन्स असं म्हणतात. आणि त्याच्यावरून आपण असं लिहू शकतो की आर इज इक्वल टू व्ही अपॉन आय. म्हणजे हे जे मटेरियल असतं, प्रत्येक कंडक्टरला, प्रत्येक मटेरियलला एक रेजिस्टन्स असतं आणि ते रेजिस्टन्स किती आहे हे आपण या फॉर्म्युल्यावरून काढू शकतो. काय फॉर्म्युला आहे तो, आर इज इक्वल टू व्ही अपॉन आय. म्हणजे जर समजा तुम्हाला व्ही हे व्होल्टेज पोटेन्शियल डिफरन्स माहीत असेल, जे याच्यावरती आपण बघू शकतो, आणि हा करंट इथं बघू शकतो, दॅट व्होल्टेज, दिस व्होल्टेज डिवायडेड बाय दिस करंट गिव्ज द व्हॅल्यू ऑफ रेजिस्टन्स ऑफ दिस मटेरियल ऑफ दिस कंडक्टर. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट लॉ कॉल्ड ॲज ओहम्स लॉ. तर हा एक फार महत्त्वाचा नियम आहे, लक्षात घ्या. आर इक्वल टू व्ही अपॉन आय. V is potential difference across the ends of this conductor. I is current passing through this conductor and R is resistance of this material. SI unit of resistance is volt per ampere.
बिकॉज वी नो दिस इज इक्वेशन फॉर रेजिस्टन्स. आपल्याला माहीत आहे की रेजिस्टन्सचं हे इक्वेशन आहे. त्यामुळे इथं पोटेन्शियल डिफरन्स व्हीचं युनिट असतं व्होल्ट्स, हे आपल्याला माहीत आहे. आणि ह्या करंटचं युनिट असतं ॲम्पियर. त्यामुळं व्होल्ट पर ॲम्पियर हे रेजिस्टन्सचं युनिट होणार. परंतु व्होल्ट पर ॲम्पियरच्या ऐवजी शक्यतोवर ओहम वापरतात. ओहम इज द नेम ऑफ सायंटिस्ट. एक शास्त्रज्ञाचं नाव आहे. इन ऑनर ऑफ दॅट सायंटिस्ट हिज नेम इज यूज्ड ॲज अ युनिट ऑफ रेजिस्टन्स. त्या शास्त्रज्ञाचं नाव, ओहम या शास्त्रज्ञाचं नाव रेजिस्टन्सचं युनिट म्हणून वापरलं जातं. त्यामुळं यापुढे आपण लक्षात घ्या, नेहमी करता रेजिस्टन्सचं युनिट व्होल्ट पर ॲम्पियर, व्होल्ट पर ॲम्पियर असं न लिहिता तेही तुम्ही घेऊ शकता, ते चुकीचं नाही. परंतु इथून पुढे ओहम हे युनिट रेजिस्टन्सचं लिहायचं. आणि मग आता तुम्ही म्हणाल हे ब्रॅकेटमध्ये काय आहे? हे तर ग्रीक लेटर आहे ओमेगा, कॅपिटल ओमेगा आहे ते. तर वाचताना त्याला ओहम असंच वाचायचं, ओमेगा असं वाचायचं नाही. म्हणजे उदाहरणार्थ की समजा एखाद्या ठिकाणी एखादं रेजिस्टन्स, कल्पना करा की रेजिस्टन्स समजा एखाद्या वायरचं रेजिस्टन्स 100 ओहम असेल, तर लिहिताना आपण असं लिहितो 100 ओमेगा. पण वाचताना R=100 ओमेगा असं वाचायचं नाही, तर R=100 ओहम. म्हणजे हे लेटर जरी लक्षात घ्या की ओमेगा हे लेटर जरी या ठिकाणी ग्रीक लेटर असलं तरी ते युनिट म्हणून वापरलेलं आहे आणि ते ओहम असं वाचायचं असतं. आणि हे जे रेजिस्टन्स असतं त्याचं इलेक्ट्रिकल सिम्बॉल जे असतं, द इलेक्ट्रिकल सिम्बॉल ऑफ रेजिस्टन्स इज लाईक दिस. हे अशा प्रकारे इलेक्ट्रिकल सिम्बॉल असतं रेजिस्टन्सचं. हे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे कसं आहे की रोडवरच्या स्पीड ब्रेकरसारखं आहे. रोडवरच्या स्पीड ब्रेकरचं काम काय असतं, तर ट्रॅफिक म्हणजे जे वाहनं जातात रोडवरून त्यांचा स्पीड कमी करायचं. म्हणजे स्पीड ब्रेकर आपण त्याला म्हणतो की ट्रॅफिकला कंट्रोल करायचं, ट्रॅफिक कमी करायची. तर रेजिस्टन्सचं कामसुद्धा तेच असतं. रेजिस्टन्स या नावातच त्याचा अर्थ आहे. रेजिस्टन्स याचा अर्थ विरोध करणे, रोध करणे. तर हे रेजिस्टन्स काय करतं, तर आतल्या जाणाऱ्या करंटला अडथळा निर्माण करतं, त्याला अपोज करतं. ऑब्स्ट्रक्शन टू द फ्लो ऑफ इलेक्ट्रिक करंट इज कॉल्ड ॲज रेजिस्टन्स. करंटला अडथळा निर्माण करणं म्हणजेच रेजिस्टन्स असतं. आणि प्रत्येक इलेक्ट्रिक कॉम्पोनंटला एक सिम्बॉल असतो की ज्या पद्धतीने बघा या ठिकाणी बॅटरीसाठी एक सिम्बॉल असतो. अशा 2 लाईन्स, एक मोठी रेषा, एक छोटी रेषा. त्यातली मोठी रेषा म्हणजे पॉझिटिव्ह टर्मिनल असतं बॅटरीचं आणि छोटी रेषा म्हणजे निगेटिव्ह टर्मिनल असतं बॅटरीचं. त्याच पद्धतीने रेजिस्टन्सचं सुद्धा एक सिम्बॉल असतं स्पीड ब्रेकरसारखं. याचा अर्थ ते इलेक्ट्रिक करंटला अडथळा निर्माण करतं किंवा इलेक्ट्रिक करंटला कमी करतं किंवा त्याला कंट्रोल करतं. इलेक्ट्रिक करंट म्हणजे काय, तर या कंडक्टरमधून जे इलेक्ट्रॉन्स मोशनमध्ये असतात त्या मोशनमुळं इलेक्ट्रिक करंट तयार होतो. ज्या पद्धतीने रोडवरती वाहनं असतात आणि त्या वाहनांची मोशन म्हणजे ट्रॅफिक, त्याच पद्धतीने कंडक्टरमध्ये इलेक्ट्रॉन्स असतात आणि त्या इलेक्ट्रॉनची मोशन म्हणजे करंट. आता ज्या पद्धतीने ट्रॅफिकला अडथळे असतात म्हणजे त्याला आपण रेजिस्टन्स म्हणू, त्याच पद्धतीने हे इलेक्ट्रॉन जेव्हा ह्या कंडक्टरमधून जातात तेव्हा त्यांना काही अडथळे पार करून जावं लागतं. तर हे कोणते अडथळे असतात, तर जेव्हा हे जातात तेव्हा हे अडथळे जे असतात या ठिकाणी, हे अडथळे म्हणजे हे इलेक्ट्रॉन्स एकमेकांवरती कोलाईड होतात किंवा मध्ये येणाऱ्या ॲटम्स आणि मॉलिक्युल्सवरती कोलाईड होतात. त्यामुळे त्यांची इलेक्ट्रॉनची मोशन कमी होते आणि त्यालाच आपण रेजिस्टन्स म्हणतो. म्हणजे ज्या प्रकारे स्पीड ब्रेकर ट्रॅफिकला कंट्रोल करतो किंवा ट्रॅफिक कमी होते, त्याच्यामुळं ट्रॅफिकला स्पीड म्हणजे त्याचं नाव स्पीड ब्रेकर आहे, स्पीड कमी होतो. त्याच पद्धतीने ह्या रेजिस्टन्सचं काम असते की करंट कमी करणं. आता बघा, समजा हे पोटेन्शियल डिफरन्स, इफ पोटेन्शियल डिफरन्स अप्लाइड अक्रॉस द कंडक्टर इज 1 व्होल्ट अँड करंट थ्रू दिस कंडक्टर इज 1 एम्पियर, then if we keep these values in this equation, then 1/1 is equal to 1, so resistance will be 1 ohm. So 1 ohm resistance is that resistance of conductor is 1 ohm when a potential difference of 1 volt produces a current of 1 ampere through it. प्रत्येक वायरला रेजिस्टन्स असतं. ते रेजिस्टन्स आपण पाहिले की ह्या ओहममध्ये मोजतो, युनिट आहे त्याचं.
तर एखाद्या वायरचं रेजिस्टन्स 1 ओहम आहे असं आपण कधी म्हणू की जर समजा आपण 1 व्होल्टची बॅटरी लावली आणि त्याच्यामुळं जो करंट तयार झाला तो जर 1 ॲम्पियर तयार झाला असेल तर याचा अर्थ त्या वायरचं रेजिस्टन्स हे 1 ओहम असतं. याच्या उलट कंडक्टन्स ही एक फिजिकल क्वांटिटी आहे. कंडक्टन्स म्हणजे काय? रेसिप्रोकल ऑफ रेजिस्टन्स इज कॉल्ड ॲज कंडक्टन्स. दॅट मीन्स C = 1/R. रेसिप्रोकल म्हणजे 1/R. म्हणजे एखाद्या गोष्टीचा रेसिप्रोकल काढायचा म्हणजे 1ला त्या क्वांटिटीने डिवाईड करायचं. रेजिस्टन्सचा रेसिप्रोकल काढायचा म्हणजे 1ला रेजिस्टन्सनी डिवाईड करायचं. जे मिळतं त्याला म्हणतात कंडक्टन्स C. आणि ते एकमेकांना इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. म्हणजे याचा अर्थ रेजिस्टन्स जेवढं जास्त तेवढं कंडक्टन्स कमी आणि जेवढं रेजिस्टन्स कमी तेवढं कंडक्टन्स जास्त. म्हणजे रेजिस्टन्स काय करतं तर करंटला अडथळे निर्माण करतं, करंट कमी करतं आणि कंडक्टन्स करंट वाढवतं. म्हणजे ट्रॅफिकचं पण तसंच आहे विद्यार्थी मित्रांनो. जेव्हा रोडवरती अडथळे कमी असतात तेव्हा ट्रॅफिक जास्त स्पीडने वाहनं जास्त स्पीडने जाऊ शकतात. परंतु जेव्हा रोडवरती अडथळे जास्त असतात, वाहनांची जेव्हा खूप गर्दी होते तेव्हा ट्रॅफिक स्लो होते म्हणजे करंट कमी होतो. इथं पण तसंच आहे. रेजिस्टन्स जास्त म्हणजे कंडक्टन्स कमी म्हणजे कमी करंट जाणार. म्हणजे जेवढं रेजिस्टन्स जास्त असेल मटेरियलचं तेवढं त्याच्यातून कमी करंट जाणार म्हणजे तेवढा तो बॅड कंडक्टर असणार आहे. जेवढं रेजिस्टन्स कमी तेवढं कंडक्टन्स जास्त तेवढा करंट त्याच्यामधून जास्त जाणार. आणि कंडक्टन्सचं युनिट काय असतं तर या फॉर्म्युल्यावरून तुम्ही काढू शकता. त्या फॉर्म्युल्यावरून आपल्याला काय काढता येईल तर बघा इथे आरचं युनिट असतं. आपण पाहिलेलं आहे की ओहम म्हणजे 1/ओहम, त्यालाच म्हणतात ओहम इन्व्हर्स. हे असेल कंडक्टन्सचं म्हणजे Cचं युनिट. परंतु ते न वापरता सिमेन्स हे युनिट कंडक्टन्सचं वापरतात. आता जर समजा आपण ग्राफ काढला पोटेन्शियल डिफरन्स वर्सेस करंट. द ग्राफ ऑफ करंट वर्सेस पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द कंडक्टर इज अ स्ट्रेट लाईन ॲज शोन इन फॉलोइंग फिगर. याचा अर्थ काय आहे की समजा त्या कंडक्टरमधून जाणारा करंट आपण एक्स ॲक्सिसवर घेतला, त्याची रीडिंग्स काय असेल ते 10, 20, 30, 40, 50, 60 वगैरे. आणि पोटेन्शियल डिफरन्स आपण वाय ॲक्सिसवर घेतलं V 1, 2, 3, 4, 5 वगैरे. तर इथं समजा 1 व्होल्टला किती करंट तिथं पॉईंट दिला आणि सगळे पॉईंट जॉईन केले आपण तर आपल्याला अशा पद्धतीने स्ट्रेट लाईन ग्राफ मिळतो. जेव्हा एखादा ग्राफ अशा प्रकारे स्ट्रेट लाईन असतो त्याचा अर्थ वाय ॲक्सिसवरची क्वांटिटी ही एक्स ॲक्सिसवरच्या क्वांटिटीला डायरेक्टली प्रपोर्शनल असते. म्हणजे इथंसुद्धा आपण काय म्हणणार V इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू आय बिकॉज द ग्राफ इज अ स्ट्रेट लाईन. म्हणजे ज्या प्रमाणात करंट वाढेल त्याच प्रमाणात पोटेन्शियल डिफरन्स वाढतं विच इज नथिंग बट ओहम्स लॉ. अँड दिस इज आयडियल ओहम्स लॉ. पण प्रॅक्टिकली कधीकधी असं घडत नाही. म्हणजे ज्या प्रमाणात करंट वाढतो त्याच प्रमाणात पोटेन्शियल डिफरन्स वाढेल असं सांगता येत नाही. थोडंफार इकडं तिकडं होतं प्रॅक्टिकली जर आपण काढलं तर. आणि मग असा स्ट्रेट लाईन ग्राफ मिळण्याच्या ऐवजी अशी स्ट्रेट लाईन मिळण्याच्या ऐवजी थोडासा असा कर्व आपल्याला मिळतो गुड कंडक्टरमध्ये. कारण आपण पाहिलं आहे की ओहम्स लॉमध्ये एक कंडिशन होती की फिजिकल स्टेट बदलली नाही पाहिजे. फिजिकल स्टेटमध्ये काय टेम्परेचर, मटेरियल अँड डायमेन्शन्स. कदाचित मटेरियल बदलणार नाही म्हणजे कॉपर असेल तर कॉपरच राहणार आपण सगळे रीडिंग घेताना, काही मध्येच मटेरियल बदलणार नाही. परंतु टेम्परेचर बदलू शकतं थोडंफार आणि त्यामुळं किंवा अनेक इतर कारणांमुळं हा जो ग्राफ आहे तो एक्झॅक्टली स्ट्रेट लाईन येण्याच्या ऐवजी थोडासा असा कर्व येतो. म्हणजे करंट वाढल्यावर पोटेन्शियल डिफरन्स वाढतंच कारण हा ग्राफ असा वाढताच आहे लक्षात घ्या. परंतु म्हणजे समजा करंट जर या ठिकाणी 3 पट केलं तर पोटेन्शियल डिफरन्स एक्झॅक्टली 3 टाइम्स होईल असं नाही, थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतं. तर हा झाला ग्राफ
ओहम्स लॉचा ग्राफ पोटेन्शियल डिफरन्स अगेन्स्ट करंट. नाव देर आर सम लिमिटेशन्स ऑफ ओहम्स लॉ. ओहम्स लॉच्या काही मर्यादा आहेत. काय लिमिटेशन्स आहेत ते आपण समजावून घेऊ. नंबर 1, द लॉ इज नॉट ॲप्लिकेबल टू युनिलॅटरल नेटवर्क्स. Unilateral networks allow the current to flow in one direction. Such type of network consists of elements like diode, transistor, etc. म्हणजे ओहम्स लॉ जो आहे तो सगळ्याच पदार्थांसाठी लागू होत नाही. मेटलसाठी तो लागू होत असेल, कॉपर, सिल्वर, आयर्न, ॲल्युमिनियम इत्यादी पदार्थांसाठी तो लागू होत असेल, परंतु काही पदार्थांसाठी ज्यांना युनिलॅटरल नेटवर्क्स म्हणतात त्यांच्यासाठी ओहम्स लॉ लागू पडत नाही. युनिलॅटरल नेटवर्क म्हणजे काय, तर ज्या पदार्थामधून करंट, काय म्हटलं आहे, युनिलॅटरल नेटवर्क अलाव द करंट टू फ्लो इन वन डायरेक्शन. अशा पदार्थामधून करंट फक्त एकाच दिशेला जातो. याचे काही उदाहरणं आहेत, डायोड, ट्रान्झिस्टर वगैरे. आता पहा, डायोड असतो तर याच्यामध्ये कसं असतं की याला समजा कॅथोड म्हणतात, याला ॲनोड म्हणतात. PN जंक्शन डायोड असतो हा. तर याच्यामध्ये करंट फक्त ॲनोडकडून कॅथोडकडे जातो, उलट करंट जात नाही. त्याला युनिलॅटरल नेटवर्क म्हणतात. म्हणजे सायकलच्या ट्यूबमध्ये ज्या प्रकारे व्हॉल्व असतो, टायरमध्ये हवा भरताना हवा फक्त एकाच दिशेला जाते आतमध्ये, आतली हवा त्या व्हॉल्वमधून बाहेर येत नाही, म्हणजे युनिडायरेक्शनल फ्लो असतो. तशाच पद्धतीने हे युनिलॅटरल नेटवर्क म्हणजे एकाच दिशेला करंट जातो, उलट दिशेला करंट जात नाही. आणि एकाच दिशेला करंट गेला तरी तिथं ओहम्स लॉ लागू होत नाही. म्हणजे समजा तुम्ही एकाच दिशेला डावीकडून उजवीकडे करंट इकडे पास केला अशा पद्धतीने, तर करंट ज्या प्रमाणात वाढेल किंवा व्होल्टेज ज्या प्रमाणात वाढेल त्याच प्रमाणात करंट वाढेल असं सांगता येत नाही. म्हणजे डायरेक्टली प्रपोर्शनल नसतं. म्हणजे या ठिकाणी ओहम्स लॉ लागू होत नाही. ट्रान्झिस्टर हे सुद्धा एक डिव्हाइस असतं, सेमीकंडक्टर डिव्हाइस असतं, ज्याच्याबद्दल तुम्ही नंतर शिकणार आहातच. तर याच्यामध्ये सुद्धा ओहम्स लॉ लागू होत नाही. म्हणजे ज्या प्रमाणात करंट वाढतो त्याच प्रमाणात पोटेन्शियल डिफरन्स वाढत नाही. दिस इज द फर्स्ट लिमिटेशन ऑफ ओहम्स लॉ. नाउ व्हॉट इज सेकंड लिमिटेशन ऑफ ओहम्स लॉ? ओहम्स लॉ इज ऑल्सो नॉट ॲप्लिकेबल टू नॉन लिनियर एलिमेंट्स. म्हणजे नॉन लिनियर एलिमेंटसाठी सुद्धा ओहम्स लॉ ॲप्लिकेबल नाही. ओहम्स लॉ इज नॉट ॲप्लिकेबल टू नॉन लिनियर एलिमेंट्स. Non-linear elements are those which do not have current exactly proportional to applied voltage. That means the resistance value of this element changes for different values of voltage and current. Examples of non-linear elements are thyristors. म्हणजे असे काही पदार्थ असतात की ज्याच्यामध्ये ज्या प्रमाणात करंट वाढेल त्याच प्रमाणात पोटेन्शियल डिफरन्स वाढत नाही आणि म्हणून इथंसुद्धा ओहम्स लॉ लागू होत नाही. याचं उदाहरण जे आहे थायरिस्टॉर आहे, ते अशा पद्धतीचं असतं. याच्याबद्दल सुद्धा तुम्ही जर इलेक्ट्रॉनिक्स ही ब्रांच घेतली 12वी नंतर त्यामध्ये तुम्हाला शिकायला मिळेल. थोडक्यात आपल्याला त्याच्या डिटेलमध्ये इथं जायचं नाही, फक्त एवढं लक्षात घ्या की हे नॉन लिनियर डिव्हाइस आहे. म्हणजे याच्यामध्ये ज्या प्रमाणात करंट वाढतो त्या प्रमाणात पोटेन्शियल डिफरन्स वाढत नाही, कारण याचं जे रेजिस्टन्स असतं हे रेजिस्टन्स वेगवेगळ्या करंटला वेगवेगळं असतं आणि त्यामुळं रेजिस्टन्स कॉन्स्टंट नसल्यामुळं इथं ओहम्स लॉ लागू होत नाही. ही दुसरी मर्यादा आहे ओहम्स लॉची. व्हॉट इज द थर्ड लिमिटेशन ऑफ ओहम्स लॉ? नंबर 3, द रिलेशन बिटवीन V अँड I डिपेंड्स ऑन द साइन ऑफ V. म्हणजे काय, आधी पूर्ण स्टेटमेंट आपण वाचू, त्याचा अर्थ मग आपण समजावून घेऊ. इन अदर वर्ड्स, इफ I इज करंट फॉर अ सर्टन V, then reversing the direction of V keeping its magnitude fixed does not produce the current of same magnitude as I in opposite direction. This happens for example in case of diode. म्हणजे डायोडमध्ये असं घडतं. म्हणजे समजा या ठिकाणी तुम्ही जर डायोड जोडला तर याच्यामध्ये काय होतं की समजा आता कसं एक उदाहरण आपण घेऊ. फॉर एक्झाम्पल समजा तुम्ही इथं 2 व्होल्ट व्होल्टेज लावलं आणि त्याला 50 मिली अँपिअर करंट मिळाला. या ठिकाणी हे डिव्हाइस जे काय आहे डायोड समजा,
तर यामध्ये अशा पद्धतीने तुम्ही जोडलं आहे. आपल्याला माहिती आहे की करंट कसं जातो, बॅटरीच्या पॉझिटिव्ह टर्मिनलमधून स्टार्ट होतो, ह्या मिलीॲमीटरमधून जातो, इकडून जाणार तो आणि परत या ठिकाणी बॅटरीच्या निगेटिव्ह टर्मिनलमध्ये तो आतमध्ये येणार करंट. अशा पद्धतीने हा करंट अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनला जाईल. त्यावेळेस समजा करंट हा 50 मिलीॲम्पियर आहे आणि बॅटरीचं व्होल्टेज जे होतं ते 2 व्होल्ट होतं. आता समजा तुम्ही रिव्हर्स केलं म्हणजे काय केलं की बॅटरी पोलॅरिटी तुम्ही उलट केली, म्हणजे पॉझिटिव्ह टर्मिनल इकडं जोडलं डावीकडं आणि निगेटिव्ह टर्मिनल बॅटरी उलटी जोडली तुम्ही. तुम्हाला व्होल्टमीटर पण उलटं जोडावं लागेल आणि ॲमीटर पण उलटं जोडावं लागेल. फक्त आता हे जे आहे हे रेजिस्टन्स आहे तसंच, म्हणजे हे जे डिव्हाइस आहे ते तसंच ठेवायचं, किंवा या ठिकाणी बाकी सगळं तसंच ठेवलं आणि हे डिव्हाइस तुम्ही उलट जोडलं, लेफ्ट साईड राईटला आणि राईट साईड लेफ्टला असं केलं, म्हणजे याचा अर्थ तुम्ही निगेटिव्ह डायरेक्शन आता या ठिकाणी रिव्हर्स केली. आता त्यावेळेस तुम्ही 2 व्होल्ट लावलं, -2 व्होल्ट, पण करंट -50 मिलीॲम्पियर होत नाही. आधी करंट समजा अँटी क्लॉकवाईज चालला असेल, तुम्ही आता बॅटरीच्या पोलॅरिटी चेंज केला तर करंट हा क्लॉकवाईज जाईल, म्हणजे अँटी क्लॉकवाईज असताना 2 व्होल्टला 50 मिलीॲम्पियर होतं. आता बॅटरी उलटी केली तुम्ही तर -2 व्होल्टला -50 अँपियर, म्हणजे आता क्लॉकवाईज करंट जायला पाहिजे आणि -50 यायला पाहिजे, पण तो येत नाही, म्हणजे याचा अर्थ इथं ओहम्स लॉ लागू झालेला नाही. हे तिसरी मर्यादा, थर्ड लिमिटेशन आहे ओहम्स लॉचं. नाव फोर्थ लिमिटेशन, Ohms law is only applicable in metallic conductors like iron, copper, aluminum, silver, gold, etc. So it won't work in case of non-metallic conductors, म्हणजे सिलिकॉन, जर्मेनियम असे जे पदार्थ आहेत याच्यामध्ये ओहम्स लॉ लागू होत नाही. कारण मेटॅलिक कंडक्टर्समध्ये ज्या प्रमाणात तुम्ही पोटेन्शियल डिफरन्स किंवा करंट वाढवणार त्या प्रमाणात पोटेन्शियल, समजा करंट ज्या प्रमाणात वाढवणार त्याच प्रमाणात पोटेन्शियल डिफरन्स वाढेल. परंतु सिलिकॉन आणि जर्मेनियम सारख्या पदार्थांमध्ये, नॉन मेटॅलिक कंडक्टर्समध्ये तसं घडत नाही. करंट ज्या प्रमाणात वाढवाल त्या प्रमाणात पोटेन्शियल डिफरन्स वाढत नाही, म्हणजे ओहम्स लॉ लागू होत नाही. नाव फायनली, व्हॉट डू यू मीन बाय ओहमिक अँड नॉन ओहमिक कंडक्टर्स. शेवटी आजच्या व्हिडिओमध्ये ओहमिक आणि नॉन ओहमिक कंडक्टर्स म्हणजे काय त्याचा अर्थ आपण बघू. व्हेरी सिम्पल. ओहमिक कंडक्टर्स मीन्स ए कंडक्टर or a device which obeys Ohm's law is called as ohmic conductor. जे कंडक्टर किंवा जे पदार्थ, कंडक्टर याचा अर्थ ज्या पदार्थातून करंट जातो तो कंडक्टर, ती मेटल वायर असेल, मेटल प्लेट असेल, मेटल ब्लॉक असेल, कुठलाही पदार्थ असेल, ज्या पदार्थातून करंट जातो तो कंडक्टर. तो कंडक्टर जर ओहम्स लॉ पाळत असेल, म्हणजे त्याच्यामध्ये व्होल्टेजच्या प्रमाणात करंट वाढत असेल, तर त्याला ओहमिक कंडक्टर म्हणतात. याचे उदाहरणं आहेत मेटल्स अँड मेटॅलिक अलॉईज, सिल्वर, कॉपर, ॲल्युमिनियम, आयर्न, मँगॅनिन, नायक्रोम, कॉन्स्टंटन हे पदार्थ आहेत. म्हणजे पहा, हे सिल्वर आहे पहिल्यांदा, याला ओहमिक कंडक्टर म्हणतात, कारण हा ओहम्स लॉ पाळतो. याच्यातून ज्या प्रमाणात करंट तुम्ही वाढवाल त्याच प्रमाणात व्होल्टेज वाढतं. दुसरं आहे कॉपर. बघा, ही वायर असते, त्याच्या आतमध्ये जे मेटल वापरलेलं असतं ज्याच्यातून करंट जातो ते कॉपर असतं. हे सुद्धा ओहमिक कंडक्टर आहे, कारण याच्यामध्ये सुद्धा ज्या प्रमाणात करंट वाढेल त्याच प्रमाणात व्होल्टेज वाढतं. तिसरं आहे ॲल्युमिनियम. ॲल्युमिनियमची तार असते, याच्यातून सुद्धा करंट ज्या प्रमाणात चेंज होईल त्याच प्रमाणात पोटेन्शियल डिफरन्स चेंज होतं, म्हणजे ओहम्स लॉ पाळला जातो. आयर्न, हे आयर्नचं उदाहरण आहे. अशा प्रकारे मँगॅनिन, नायक्रोम, कॉन्स्टंटन ह्या सगळ्या पदार्थांमधून जेव्हा करंट जातो तेव्हा तिथं ओहमचा नियम पाळला जातो, म्हणजे ज्या प्रमाणात करंट वाढेल त्याच प्रमाणात पोटेन्शियल डिफरन्स वाढतं, म्हणून यांना म्हणतात ओहमिक कंडक्टर्स. आणि नॉन ओहमिक कंडक्टर्स म्हणजे काय, तर त्याच्या उलट आहे. नॉन ओहमिक कंडक्टर्स मीन्स ए कंडक्टर or a device which does not obey Ohm's law is called as non-ohmic conductor. जे ओहमचा नियम पाळत नाही. म्हणजे काय की ज्या प्रमाणात करंट वाढेल त्या प्रमाणात पोटेन्शियल डिफरन्स वाढत नाहीत. याचे उदाहरणं आहेत इलेक्ट्रोलाइट्स, PN जंक्शन डायोड वगैरे. आता इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे काय, एखादं सोल्युशन, सोडियम क्लोराईड वगैरे सारखं, ज्याच्यामधून करंट जातो परंतु करंट वाढला तर त्याच प्रमाणात व्होल्टेज वाढेल असं सांगता येत नाही. त्या प्रमाणात वाढत नाही, म्हणजे समप्रमाणात वाढत नाही. करंट इज नॉट डायरेक्टली प्रोपोर्शनल टू पोटेन्शियल डिफरन्स, दॅट मीन्स ओहम्स लॉ इज नॉट ओबेड. PN जंक्शन डायोडमध्ये सुद्धा आपण मगाशी पाहिलं की याच्यामधून सुद्धा करंट जातो, करंट गेला की व्होल्टेज त्या प्रमाणात वाढत नाही. पोटेन्शियल डिफरन्स इज नॉट डायरेक्टली प्रोपोर्शनल.
आणि आणखी आपण असं पाहिलं की जर समजा 10 व्होल्टला करंट 100 मिली अँपिअर असेल, पण याची पॉलॅरिटी बदलली, उलट केला की -10 व्होल्टला आता उलट दिशेला करंट तो -100 मिली अँपिअर व्हायला पाहिजे, तो होत नाही, म्हणजे ओहमचा नियम पाळला जात नाही. याच्यामध्ये काय होतं की ओहमिक कंडक्टरमध्ये आपण पाहिलं की आय व्हर्सेस व्ही किंवा व्ही व्हर्सेस आय. तुम्ही समजा व्होल्टेज वाय ॲक्सिसवर आणि करंट इकडे एक्स ॲक्सिसवर घेऊ शकता. त्यावेळेस स्ट्रेट लाईन मिळतो ओहम्स लॉसाठी मेटॅलिक कंडक्टरसाठी. पण नॉन ओहमिक कंडक्टरसाठी असा कर्व मिळतो. याचाच अर्थ काय झाला की आय इज नॉट डायरेक्टली प्रोपोर्शनल टू व्ही. आता हा ग्राफ जर असा स्ट्रेट लाईन नसेल तर याचा अर्थ रेजिस्टन्स कॉन्स्टंट नाही, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं आहे. म्हणजे एखाद्या पॉईंटला रेजिस्टन्स काढायचं असेल तुम्हाला, या पॉईंटला रेजिस्टन्स काढायचं असेल तर तिथलं व्होल्टेज थोडासा चेंज इन व्होल्टेज घ्यायचं आणि त्या ठिकाणचं चेंज इन करंट बघायचं इकडं, त्याच्यावरून तुम्हाला त्या ठिकाणचं रेजिस्टन्स. तुम्हाला या ठिकाणचं रेजिस्टन्स काढायचं असेल तर मग तिथलं चेंज इन व्होल्टेज आणि तिथलं चेंज इन करंट बघायचा. असं ते प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं भरतं, म्हणजे रेजिस्टन्स कॉन्स्टंट नसतं. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ओहम्स लॉ आणि नॉन ओहमिक कंडक्टर्स म्हणजे काय आणि ओहम्स लॉचे लिमिटेशन्स याच्याबद्दल शिकलो आहे. थँक्यू फॉर वॉचिंग.